अकोल्यात भाजपचा मित्रपक्षांना अल्टिमेटम, महायुतीत जागा वाटपाचा तिढा कायम. भाजपकडून काही तासांचं अल्टिमेटम, काही तासांमध्ये निर्णय कळवा अन्यथा भाजप स्वबळावर लढणार. भाजप आमदार रणधीर सावरकर यांचा मित्रपक्षांना इशारा. युतीच्या बाबतीत थोडा संभ्रम आहे, वेळ खूप झालेला आहे आणि म्हणून शिवसेना असेल, राष्ट्रवादी काँग्रेस असेल, त्यांच्याही पक्षाचा विस्तार करण्याच्या दृष्टीनं त्यांच्यावरही कार्यकर्त्याचा दबाव आहे नेत्यांवर, ह्याची पूर्ण कल्पना आम्हाला आहे. परंतु आता आम्ही वेळ खूप झाल्यामुळे त्यांना सांगितलं की पुढच्या काही तासात तुम्ही आम्हाला कळवा, नाही तर मग प्रेमानं आपण आपापल्या मार्गानं मार्गस्थ होऊ. अकोल्यात भाजपचा मित्रपक्षांना अल्टिमेटम बघायला मिळतोय. महायुतीत जागा वाटपाचा तिढा अजूनही कायम आहे.